हे गाईज वेलकम और वेलकम बॅक टू माय चॅनल. दिस इज प्रियंका नाईक्स व्लॉग. आणि आजचा व्लॉग मी मराठीत करणार आहे, कारण त्यामागचं हे आहे, काय गणपती फेस्टिवल स्टार्ट होत आहेत, तर मी म्हटलं की पहिला माझा व्लॉग जो असेल, जो मी ट्रॅव्हल किंवा बाकीच्या शॉप म्हणजे वॉट एवर काही असेल, तो मी फर्स्ट तर मराठीत करावा. त्यामुळे मी आता सध्या आली आहे इको फ्रेंडली जे गणपती मखर जे बनवतात त्या ठिकाणी, हे आहे लालबागमध्ये. लालबाग येथे गणेश गल्ली येथे तुम्हाला दाखवते, हे प्रभा कुटीर म्हणून आहे, तर इथून एंट्रन्स आहे यांचा. तर आतमध्ये जाऊया आणि बघूया. आणि मुळात मी पहिला तर तुम्हाला चांगले बजेट फ्रेंडली दाखवणार आहे की कशा प्रकारे यु नो कमीपासून इको फ्रेंडली तुम्ही यु नो मूर्तीच्या मागे मस्त आणि सुंदर अशी सजावट करणारे मखर तुम्हाला मिळतील इथे. आपण ते बघूया. त्या एक आहेत आई, त्या आपल्याला सांगतील, त्यांना आपण प्रेमाने नानी असे म्हणतो, तर आपण त्यांच्याकडूनच विचारूया. तर आता आपण आलो आहोत आतमध्ये आणि या आहेत नानी. नमस्कार. तर ह्या आपल्याला त्या सगळ्या दाखवणार आहेत. तर नानी आम्हाला छोट्या मखरपासून सांगा कशा प्रकारचे आहेत तुमच्याकडे. चालेल ना, काही हरकत नाही आहे. हे अगदी छोटे मखर आहेत, इकडे तर बच्चे कंपनीसाठी ते 6 इंचासाठी. अच्छा, ओके. म्हणजे छोट्या मूर्ती पण लोक स्थापना करतात चौरंगावरती, त्याच्यासाठी अगदी 60-70 रुपयाची स्टार्टिंग आहे याची मखर. आणि हे पण मोठ्यांच्या प्रतिकृती तशा. काय होतं, आपण जेव्हा घरामध्ये मखर नेतो मोठे माणसं, तर लहानांना म्हणतात की जरा दूर राहा, आम्हाला काम करू द्या. आणि मग त्यांना हा त्यांच्यासाठी सुविधा आहे. मोठ्या बरोबर छोटेही घेतात पालक, ते त्यांचा मखर तयार करतात, मोठे त्यांचा मखर तयार करतात त्यांच्या पद्धतीनं. आणि हे खूप मी किती वर्ष किती टिकत असतील तरी आपण सांभाळतो त्याच्यासारखं. आपण जसं वही पुस्तक रजिस्टर सांभाळतो तसंच प्रकार आहे. हो, एकदा तुम्ही वापरा, परत फोल्डिंग करून ठेवून द्या. आणि कुठेही ठेवता येतं ते गादी खाली वगैरे कुठे, पण त्याला अशी भरपूर जागा लागत नाही ठेवायला. किती फुटापासूनचे गणपतीसाठी तुमच्याकडे मखर आहेत? बघा, 6 इंचाच्या मूर्ती याच्यात बसतात, त्यापासून हा सुरुवात आहे. 1 फुटासाठी, 1.5 फुटासाठी, अगदी 8-9 फुटासाठी मंडळांच्या गणेशजीसाठी पण त्याच्यासाठी. अमाऊंट कितीपासून आहे तुमच्याकडे? तशी बघा, बघितलं तर 100 रुपयापासून सुरुवात आहे. आता याच्यामध्ये 1 फुटाची मूर्ती बसते, पण तो अवघा 290 रुपयाला आहे. अरे असं म्हणजे त्याच्यातही त्यांचं काम होतं. आणि काही कटआउट पण आहे तर लोक अगदी 100-150 रुपयात पण करतात डेकोरेशन. ते स्वतः थोडी मेहनत करतात, काही ॲडिशनल करतात आणि छान डेकोरेशन बनवतात बाप्पासाठी. पण वेळ पाहिजे, आधी वेळ नाही लोकांच्या हातामध्ये. हो, साईडला वळत आहे. हा, इको फ्रेंडली आहे, मला असं वाटतं की तुम्ही जेन्युइनली गोष्ट घ्या. हा, पण याच्यामध्ये 1.5 फुटाची मूर्ती बसते. अच्छा, अगदी 650 रुपयामध्ये. त्याच्यातही 2 फुटाची मूर्ती आरामशीर बसते आणि ओपन आहे. आणि हे बनवायला किती वेळ लागेल तरी? हे बनवायला तर अगदी 15 मिनिटं लागतात. हे सगळे पेस्टिंग केलेले पार्ट आहे, हा तळाचा बेस टाकायचा, 15 मिनिटात हे ओपन होतं. हा, कोणताही मखर अर्ध्या तासाच्या पुढे वेळ लागत नाही याला बनवायला. हो, हा म्हणजे हा कशा प्रकारचा, काय याला नवरंग असं नाव दिलेलं आहे, कारण हा नवरंग मखर आहे. याच्यामध्ये पण अगदी 1.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसते आणि हा तर अगदी 5 मिनिटातच उभा राहतो. फक्त तुम्ही उभा करा, ओपन करा आणि हा डोम याच्यावर प्रेस करा. अरे वा, म्हणजे तुम्ही स्थापना जरी केली बाप्पाची, त्याच्यानंतर जरी हा फिट केला तरी पण चालतो. अशा बलपाटी मग म्हणजे लेट होतंय तर चाला बाबा, अगोदर पूजा करून घ्या, नंतर त्याची आरास करा, काही हरकत नाही. काही युनिकनेस
आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. याच्या पुढेही काही आहेत तेही आपण बघूया. हे सेमच आहे, नवरंगवालेच आहेत ना? अच्छा ओके ओके, वाव छान आहे. आणि गावच्या ठिकाणी मोठ्या मूर्ती असतात, मुंबईमध्ये असतात अगदी 1.5 ते 2 फुटापर्यंत. पण जेव्हा कोकणपट्टा वगैरे त्यांच्याकडे 3-3.5 फुटाच्या मूर्ती असतात, म्हणजे घरगुती पण, त्यामुळे त्यांना हे मोठे डेकोरेशन आवडतात आणि ते घेऊनही जातात. हो आणि कमी किमती, खरं म्हणजे बाहेर जर बाजारमध्ये घ्यायचा असेल तर अगदी सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात त्याबरोबर. आणि हे घेतलं काम झालं, हा लाईट असते तुमच्या घरामध्ये फोकस, त्यामुळे मग ते कोणतेही लावू शकता तुम्ही. इको फ्रेंडली हा शब्द वापरणार आहे. त्यानंतर मला तो मागचा खूप चांगला वाटतोय, हा जो आहे तो. ह्याचं काय विशेष आहे? अच्छा कॉपर टेबल, रंगसंगती कॉपर नाव दिलेलं आहे त्याचं, म्हणजे आपल्याकडे तांब आणि ते ठसवलेलं असतं म्हणजे कारागिराने, ती थीम आहे याच्यामध्ये. त्यामुळे सगळे याचे कॉपरचे रंग वापरलेले आणि त्याला आम्ही कॉपरच टेम्पल म्हणून नाव दिलेले आहे. याच्यामध्ये 1.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसते आणि याचं वर्ण काही लोकांना बंद लागतं, काही लोकांना ओपन डेकोरेशन आवडतात, काहींना घुमट लागतं वरती, तर याला तो कळसाचा प्रकार दिलेला आहे. आणि प्रत्येक मंदिरात गेल्यावरती बघा पुढे हे डिझाईन असतात प्रत्येक याला सिलिंगला, तर ते सगळं अगदी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आम्ही. नाही हा सिद्धिविनायक नाही तसं, तुमच्याकडे आहे का त्यामध्ये पण? सिद्धिविनायक मध्ये आहे ना आमच्याकडे, सिद्धिविनायक मध्ये पण आहे, तोही बघूया आपण. इथे याल तुम्ही हरवून जाल, एवढ्या प्रकारचे छान छान मकर आहेत इथे. सिद्धिविनायकाची प्रतिकृती. अच्छा वाव, ही खूप छान आहे. कारण सिद्धिविनायकचं जे ओरिजिनल काम आहे त्याचं डिझाईनचं फार काम यांच्याकडून झालेलं आहे, त्याचं मॉडेलिंग अगोदर बनवलेलं आहे आणि मग तो पुढे काम केलेलं आहे कारागिरांनी. अमाऊंट पण खूप कमी आहे. गाईज प्लीज तुम्ही ते या आणि व्हिजिट करा, तुम्हाला पर्सनली खूप आवडतील या. मला तर फार आवडलं तिथे. याच्यामध्ये पण 4 साईजचे तशा सिद्धिविनायक मध्ये पण सगळ्यांनाच एवढं. याच्यामध्ये किती फुटाचं? याच्यामध्ये 2 फुटाची मूर्ती आरामशीर बसते आणि हे छोट्यांची ज्यांची हे आहे कमी जागा आहे. पहिले कसं टीव्हीच्या केबिन मध्ये वगैरे बसवायचे किंवा डायनिंग टेबल वरती, हा कुठे ऍडजस्ट होतो. आणि हा अगदी 990 रुपयाला म्हणजे 1000 आतमध्ये. हो आणि हा तुम्हाला परत कोणतंही डेकोरेशन तुम्हाला परत वापरता येतं. तो पण सिद्धिविनायकची प्रतिकृती आहे. याच्यामध्ये अगदी 3 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. हो हो, प्रत्येक आयटम अगदी फोल्डिंग होतो व्यवस्थित, तो असेंबल करता येतो. याला अर्धा तास. अर्धा तास. हो आणि ही सेम पुढे होती हो त्याची. हा याच्यामध्ये किती फुटाचं? याच्यामध्ये पण 3 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. हे सगळे मोठ्यासाठी, मंडळासाठी. मंडळासाठी घरगुती पण लोक बसवतात याच्यामध्ये, घरगुतीसाठीचे. आणि मंडळांसाठी ते इकडे आहे मोठं, पुढे पॅकिंग ह्याच प्रकारे होतं सगळ्याचं. म्हणजे खूप इझी हो असं कॅरी करून सर्व घरी एका दिवसात बनवून रेडी मग कर. हो खूप छान आहे. त्यामुळे याला काय ट्रान्सफरचा खर्च अजिबातच नाही. हे पण दिलं. हो याच्यामध्ये मॅप दिलेला आहे बघा कसं असं मार करायचं. इथे इथे त्यांनी एक सॅम्पल पीस म्हणून पण दाखवलं की अशा प्रकारे डेकोरेशन होऊ शकतं, तुम्ही बघू शकता इथे पुढे येऊन. आणि स्पेस पण खूप छान प्रकारे, म्हणजे असं वाटत नाही की आपण घरी बसवलं, असं मंदिरामध्ये आल्यासारखी फिलिंग येते. आणि आम्ही पाठीमाग मूर्ती पण ठेवलेल्या ह्या पण इको फ्रेंडली. हा हा हा, पेपरच्या लगद्याच्या आहेत ह्या एकदम. बापरे, इम्प्रेस्ड, खूप छान आहेत. बनवायला गेलं ना तर 5 लाख रुपये खर्च आहे. थर्माकोल मध्ये कारागिरच घेणार 1 लाख रुपये. पण हे अख्खं डेकोरेशन 18 फूट बाय खोल 15 फूट, उंचीला 15 फूट आहे. अख्खा स्टेज कव्हरण्याचं डेकोरेशन एकदम. हां, फक्त 36,000 हो. आणि परत वापरता येईल ती, कारण आम्ही त्याचे जे इंजिनिअरिंग आर्किटेक्चरल सिस्टमनी बनवलं, जास्त प्रॉडक्शन करून मंडळांना स्वस्त मिळेल हा उद्देश आहे. कारण तसं हे खूप सोपं आहे लावायला, हे अगदी हे कडक कुठं आहे. हा परत वापरता येईल. हो हो,
आता हेच बघा ना, हे अख्खं डेकोरेशन आहे ना, हे एक तासात लावून होणार, परत घडी गाडून ठेवता येतं. ज्यांचे बंगले आहेत, हॉल आहे, त्यांच्यासाठी खूप हे चांगले. पण हे बनवताना आम्हाला 6-6 महिने लागले, एक एक डेकोरेशन स्वतः. मी स्वतः जे जे स्कूल अपार्टमधून डिग्री घेतली, फर्स्ट क्लास फर्स्ट आलो महाराष्ट्रात. आता हा कळस आहे ना, हा कळस सुद्धा बनवायला मला 2 महिने गेले. कारण सिद्धिविनायकचा जो कळस आहे तोच हा कळस आहे. पण पुठ्यात करायला आम्ही कळस हे आम्हीच डिझाईन केला प्रभादेवीच्या मंदिरातला. खूप छान आहे, आतमधला डिझाईन पण एकदम छान आहे. आणि मुळात मी सांगेन, मी नानासाहेब शेंटर ज्यांची ही संकल्प म्हणजे मुळात एक अशी कल्पना कशी सुचली की असं आपण करायचं, इको फ्रेंडली या गोष्टी करायच्या, या साईडला वळायचं. मुळात इको फ्रेंडली याच्यासाठी मी पहिले थर्माकोलचे मकर बनवले, जे जे स्कूल ऑफ आर्ट असतात 1976 ला. ते खूप चालले. मग आम्ही डाय बनवले, साचे बनवले थर्माकोलचे, हजारो ट्रक थर्माकोल आम्ही माझ्या शेतावर मोठा कारखाना लावला थर्माकोलचा 5 एकरामध्ये. तिथे माझी 50-60 एकर जमीन आहे पारनेर अहमदनगरला. आणि तिथे जेव्हा प्रदूषण झालं 20 वर्ष आणि खूप त्रास झाला, तिथे पाणथळे ओढे नाले सगळीकडे थर्माकोल झाला. मग 2001 ला असं वाटलं की हे बंद करूया, आणि सडनली मग आम्ही ते बंद केलं. आणि असं नव्हतं, चालू कारखाना होता, तेव्हाही लोक लाईन लावून थर्माकोल घ्यायचे. पण तरीसुद्धा प्रदूषण होतं माझ्या घरात, माझ्या शेतात, माझ्या गाईंच्या गोठ्यात, माझ्या लोकांना त्रास व्हायला लागला. आणि मग ते म्हटलं चला बंदच करूया आता. आणि 2001 ला मी त्याला टाळं लावलं आणि स्वतः होऊन पुठ्ठा, वाळू, बांबू, टिंबुर्णी असे बरेच प्रयोग करून शेवटी पुठ्ठ्याचं मकर चांगलं झालं. आणि मीडियाने त्याला जगभर पोचवलं. म्हणजे आज मला इतका आनंद होतो आहे, 21 वर्ष झाले की गणेशोत्सवाला ग्रीन गणेशा म्हणणं हा एक ब्रँड झाला आहे आता जगामध्ये. लोक विचारतात ग्रीन गणेशा काय प्रकार आहे, तर देवाची श्रद्धा बाप्पाची आणि चांगल्या कलाकृतीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये हा संदेश अमेरिकेपासून जपानपर्यंत पोचला. अगदी हे छोटंसं काम आहे, पण ते असं म्हणतो ना आपण, खूप मोठं झालं ते. मग त्याच्यावर सेंट्रल गव्हर्नमेंटनी फिल्म बनवली, फिल्म डिव्हिजननी. त्यांचं म्हणणं आहे की स्वतःपासून जे सुरुवात केलं ते आज जगभर पसरलं. आणि हा गप्पा सगळ्यांना आवडणार आहे, त्यामुळं हातोहात जगभर झाले. आणि प्रत्येकाने ठरवले की मला इको फ्रेंडली डेकोरेशन वापरायचं. आणि आम्ही म्हणून किमती कमी ठेवल्या, थोडं प्रॉडक्शन वाढवलं. आणि मी अपेक्षा ठेवली नाही फार याच्यात मिळावंच म्हणून, कारण माझं शिक्षण डेकोरेशनवर झालं, म्हणजे व्यवसाय जे आहे ते डेकोरेशन उभे राहिले. ठीक आहे, आता मी समाधानी आहे, लोकांना स्वस्त देऊया म्हटलं. आणि म्हणून ह्या किमती आम्ही खूप कमी ठेवलेल्या आहेत. आणि एक मकर आम्ही आता सिद्धिविनायक मकर आहे ते अवघागी 1800 रुपयाचे 3600 रुपयाचे ते लोक 5-5, 2-2 वर्ष वापरतात. हां, जिजाऊ नानी पाठीमागे आहे उभी सगळ्या मुलींना आणि मुलांना घेऊन आहे. ते कलर्स वगैरे तुम्ही करता, हे पर्सनली तुम्ही स्वतः डिझाईन्स करता, म्हणजे कलर्स निवडता की हा ह्या मकरसाठी हा कलर छान आहे, किंवा अशी आपण ह्या गोष्टीसाठी असं निवडूया की हा मकरला अशी डिझाईन करूया, म्हणजे कसं? कल्पना मनात आली ना की मग ते मी छोट्या छोट्या पेपरवर पेन्सिलने आर्टवर्क करतो. लोकांना मग काय आवडतं हे आता माहिती झालेलं आहे. आणि मुळात खूप काम केलेलं आहे ना, फिल्म लाईनमध्ये काम केलं, आर्ट डायरेक्शनची कामं केली. आता पेपराला आकार देणं, त्याच्यावर रंग कुठला, पंचिंग कुठला, याचा खूप अभ्यास झालेला आहे. साधारण शेतकऱ्याला लावता आला पाहिजे, कामगारांना लावता आला पाहिजे, इतका तर खुबीने वापर केलेला आहे. मग चित्र काढतो मी पहिलं छोट्या छोट्या पेपर, अगदी जेवताना चहा घेताना सुद्धा माझ्या हातात पेन्सिल आणि पेपर असतो. वर्षातून एक डेकोरेशन होतं आणि ते करताना खूप अभ्यास केलेले आहे. त्याची फोट कशी असावीत, पॅकिंग किती आहे, ते टॅक्सीत जायला पाहिजे, रेल्वेत जायला पाहिजे. आणि मग आकार ठरवले जातात आणि आकार आपल्याकडे खूप आहे. हिंदू शैलीप्रमाणे हत्ती, मोर, पानं, फुलं, ऑरेंज, सेंद्रिय रंग म्हणतो आपण, हे रंगांचा मुक्त वापर केलेला आहे. बघा ना कुठले डेकोरेशन आहे कलरफुल आहे, कारण उत्सव हा आनंदाचा असतो आणि आनंदाला रंग पाहिजे असतात, म्हणून त्याला खूप कलरफुल केलं. पण कलर इतके असे नाही भडक केले, त्या कलाकृतींना साजेशे छान सुंदर. हां,
अगदी खुबीने वापर केलेला आहे त्याचा. त्या मेहनतीच्या समोर त्यांनी जी अमाऊंट ठेवली ती ऍक्च्युअली मला जेन्युइनली खूप कमी वाटते आहे. आणि तुम्हाला म्हणजे की भक्तक्षणी असं आवडेल अशा प्रकारचे डिझाईन्स आहेत तुमच्या समोर, तुम्ही बघत असाल मागच्या साईडला आणि या साईडला खूप छान आहे. नानासाहेब थँक्यू सो मच, तुम्ही मला एवढी छान माहिती दिली त्यासाठी. तर मित्रांनो, हा तुम्हाला भव्य असा एक मस्त छान असा गड दिसत असेल आणि खूप छान प्रकारे ते यु नो डिझाईन वगैरे कलर्स मिक्स इथे इथे जे लाईट्स केल्या आहेत, वा म्हणजे बघ असा लांबूनच असं खूप तो गड सुंदर दिसतोय. हो खूप छान केलं आहे. म्हणजे असं नाही की फक्त गणपतीसाठीच, गणपती फेस्टिवल त्यामुळे शिवजयंतीच्या वेळेला पण आपण याचा यूज करू शकतो. बरं, हा एक गडकिल्ल्यांची प्रतिमा आहे तशी बघितली तर आपली महाराष्ट्राची. हल्ली काय झाले, मुलांना नुसतं मोबाईल आणि खेळायचंच सुचत आहे. म्हणजे जो आपल्या महाराष्ट्रात खजिना आहे, जे आपलं दैवत आहे, त्याची ओळख नाही त्यांना, ती पटावी ह्या कलेच्या माध्यमातून, हा त्याच्या मागचा विचार आहे. त्यामुळे हा मोठा आहे, अगदी याच्यात 9 फुटाची पण मूर्ती बसवता येते, कारण ॲडजस्ट करता येतो तो, लहान मोठा पण करता येतो. त्यामुळे मंडळांच्या स्टेजप्रमाणे तो कव्हर करतात ते लोक नेऊन, आणि शिवजयंतीला पण वापरला जातो हा त्याच प्रकारे. खूप मोठा आणि भव्य आहे. आणि 3 किल्ल्यांचे दाखवले, पाठीमागे ते शिवनेरी आहे, इकडे सिंधुदुर्ग आहे, इकडे प्रतापगड आहे, म्हणजे असे दाखवलेले की जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आम्ही कलेच्या माध्यमातून, कारण मुलांना त्याची ओळख पटावी. आणि त्यांच्यासाठी पण हा छोटा बनवलेला आहे, हा ते दिवाळीच्या वेळेस पण वापरतात, त्याच्यामध्ये पण त्यांची छोटी मूर्तीची स्थापना पण करतात गणपतीच्या वेळेस. आणि हा अगदी 300 रुपयापर्यंत आहे. खूप छान. आणि सर अगोदर तर कलेची आवड निर्माण व्हावा म्हणून मुलांना तर असेच गिफ्ट देत होते, जवळजवळ 6-7 वर्ष जवळजवळ 10-15 हजार मखर आम्ही दिलेत मुलांना. आपण खेळली ज्या प्रकारच्या, आता ते सायकल आणि ह्यांच्यापेक्षा आपण या अशा गोष्टी ज्या माहितीसाठी खूप छान आहेत आणि त्यांना खूप काही गोष्टी कळू शकतात, तर असे काही गिफ्ट तुम्ही देऊ शकता तुमच्या? नाही, बरेच लोकांनी आता काही प्रोग्रामसाठी पण आहेत ना हे पॅकिंग दिलेले आहेत, या कलेचा वापर करा. आपण फुलं वगैरे दिले तरी ते फेकून देतो दुसऱ्या दिवशी, पण हे तुम्ही केलं मॉडेल एखादं तर गणपतीची आहे, तर त्याची वाढदिवसाची मूर्ती पण त्याच्यामध्ये ते स्थापना करतात आणि त्यांच्या अभ्यासाच्या टेबलावर तो ठेवतात सजवून अगदी आवडीने प्रत्येक मखर. आणि वाढदिवसाला पण बरेच लोकांनी गिफ्ट म्हणून देण्यासाठी नेले, रिटर्न गिफ्ट म्हणून. हल्ली काय देतात ते प्लास्टिकचे डबे वगैरे उपयोगाचे नसतात, कारण चांगल्या क्वालिटीच्या घरात पडलेले असतात, तर रिटर्न हा काहीतरी यूज होतं आणि युनिक लोकांना मुलांना आवडतं अगदी. म्हणजे सुरुवातीला तरी 2 तास ते बसतात करत करत, मग त्यांना प्रश्न पडतो की हा कोणता किल्ला आहे किंवा हे असं काय आहे, महापुरुष असं काय. मग त्यामुळे खूप कसं म्हणतात की अशी जशी चुणचुणी एखाद्या गोष्टीची निर्माण झाली की तिची आवड आपोआप निर्माण होते, ते एक उदाहरण इथे. मग हात आणि बोट कामं करतात हस्तकलेचं मेन म्हणजे त्याच्यामागचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये किती फुटाचं राहू शकतो? त्याच्यामध्ये पण अगदी 3 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. हो, 4,450 तसाच पुढेही आहे तो. हा छोट्या जागेसाठी वापरतात, यांची पण छोटी विचार केलेला आहे की डायनिंग टेबल काय देऊ शकतो आपण. आणि याची ओनली 3,450 अमाऊंट आहे, खूप कमी आहे. वाव, हे खूप वेगळं आहे. खूप वेगळं वाटतंय मला. गणेश महल म्हणून दिलेलं आहे, कारण पहिले बघा 3D तरीच म्हटलं काहीतरी वेगळं वाटतं हे मला. बहुतेक 3D मध्येच आहे, कारण याचे डबल डीप दाखवलेले. जेव्हा इथे आपण फोकस लावतो तेव्हा पाठीमागच्या हे पण उजळतात भिंती, म्हणजे पहिले राजवाडे बघा समोर असं वाटत, विंडो वगैरे बघा, पहिले राजवाडे असायचे, तर मुख्य दरवाजा खाली असायचा, पण वरती त्या ज्या राण्या वगैरे त्यांच्यासाठी छोटे छोटे हे असायचे मिळत, त्यांनी बघण्यासाठी रचना. इकडे पण असे म्हणजे ठराविक लोकांची बसण्याची, तो एक म्हणून त्याचा दरबार आहे, तो एक गणेशजीचा, त्याचं नाव आम्ही गणेश महल ठेवलेलं आहे. गणेश महल, त्याची जी छोटी प्रतिकृती. अच्छा, ही 1450 फक्त 1.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. आणि हा 1 पीस आहे, हा काय अगदी 15 मिनिटात लावून होतो. 15 मिनिट हो, याची पूर्ण हा एक घडी होते, हा फक्त बेस पेस्टिंग करायचा. अच्छा, की लगेच असेंबल होतो तो. एक गोपाळकाळ्याच्या वेळेला पण आपण यूज करू शकतो ना, त्यावेळेस पण गणपतीच्या वेळेस पण जो झोपाळ्यावर ठेवतात तसा हा डेकोरेटिव्ह आहे. आम्ही खाली प्लाय दिलेला आहे, पण बप्पाचं वजन घेण्यासाठी तुम्हाला काहीतरी पेपर वगैरे खाली ठेवायला पाहिजे किंवा चौरंगावरती ठेवा.
लाकडाचा हा बनवायला गेला तर अगदी 40-50 हजारापर्यंत जाईल, तर तेवढा ठेवायला पण अडचण असते. हा डेकोरेटिव्ह आहे, खांब वगैरे याचे नाही आहेत, हे पेपरचेच आहेत बनवलेले आम्ही. हो, आणि ते पण मजबूत आहेत असे, फक्त शोसाठी आहेत. हा तुम्ही परत खांब वगैरे बंद करून ठेवू शकता, परत वापरू शकता. आणि याच्यात म्हणजे दोन टाईपचं डिझाईन होतं. हा सिंहासन घेतला, अच्छा, एक वर्ष लोक सिंहासन वापरतात, दुसऱ्या वर्षी नुसता झोपाळा घेऊन जातात. अच्छा, म्हणजे एकाच्या दोन वर्षाचं डेकोरेशन होतं. आणि काही अगदी 4 वर्षाचं पण करतात, बदलून बदलून लावतात, नुसतं शिंगल लावतात, मग झोपाळ्याचा येत लावतात, परत शिंगल लावतात. आणि दही हंडीला पण वापरतात, आणि गणपतीला पण वापरतात, आणि देवीच्या वेळेस पण वापरतात. हा, कारण देवीची पण स्थापना करू शकतात याच्यामध्ये. ते वाटतं थोडं, ह्याच्यामध्ये थोडस वाटतच आहे, ते बाजूला असं ठेवलं. त्यामुळे याची किंमत फक्त छोट्याच्या याची 3900 रुपये. मित्रांनो, अजून काय पाहिजे? मी तुम्हाला जे जे काही दाखवते सगळे बजेट फ्रेंडली असतात. स्टार्टिंग असून मी बजेट फ्रेंडली पासून केली असेल मी, तसून काय बोलू मी तुम्हाला. आणि हे कटआउट्स आहेत, 50-60 रुपये 40 रुपये अशी किंमत आहे. वेगवेगळे आकार घेतात, घरी बनवून त्यांनी थोडस काम केलं की अगदी 4-5 हजाराचं डेकोरेशन त्यांचं सहज तयार बसल्या होऊ शकत. ऍडिशनल केलं तर हे ना कोकण पट्ट्याची थीम आहे. अरे याला कोकण मखरच नाव दिलेलं आहे, कारण कोकणामध्ये कसे कौलारू घर असतात प्रत्येकाचे. बरोबर बरोबर बरोबर, आतमध्ये डिझाईन्स पण तशा दिलेले आहेत. बरोबर. आणि कौलाला शेप असतो, पाणी तिकडे पाऊस जास्त पडतो त्यामुळे स्ट्रेट नाहीये ते. इथे वरच्या साईडला पण खूप छान दिलेले आहेत, कारण कोकणातली मंदिर अशा टाईपच असतात, ती कळस आणि कौलारू. तर त्यामुळे ही थीम आमची खूप चाललेली आहे चांगली. आणि फक्त 1250 मध्ये त्याच्यामध्ये 2.5 ते 3 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. आणि हा निसर्ग देखावा, वाई वनराई याचं नाव दिलेलं आहे. हा पण याला दही हंडीच्या वेळेस पण उपयोगाला येतो. आणि किती फुटाचा बाप्पा बसू? 1.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसते त्याच्यातलेच. हा मोठा आहे आणि हा अगदी वन पीस आहे. हा तो वाटतोच आहे तसाच. आणि इथे पक्षी वगैरे सगळे दिले, मोर दाखवलेले. हा पण 3D हा ते दिसते आहे. हो हो हो, प्राणी जे काही जंगलमध्ये आहे हा त्याचा मुलांना आजच्या पिढीला नॉलेज भेटावा. आणि फक्त 1450 मध्ये. आणि हेच सेम आपल्याला पाहिजे तशा मोठ्या मोठ्या साईज मध्ये इथे अवेलेबल आहेत. म्हणजे हे दिसत असेल 2 फुटाची मूर्ती बसते याच्या पुढे, त्याच्यामध्ये 3 ते 3.5 फुटाची मूर्ती आरामशीर. आणि याची फक्त अमाऊंट आहे 3900 इथे. ही वाली आहे ती मिडियम साईज मध्ये. आणि ही मोठी दिसत असेल ती तुम्हाला 4700 मध्ये मिळेल. खूप छान, खूप छान आहे. तर थँक्यू नानी, एवढी माहिती दिल्याबद्दल. माहितीने खूप तुमच्याशी बोलून थँक्यू सो मच. माझा फर्स्ट व्लॉग आहे मराठीमध्ये, तर मी नानीला आधीच सांगितलं की प्लीज माझी थोडी व शब्दासाठी मदत करा. त्यांनी खूप छान प्रकारे माझी मदत केली. थँक्यू सो मच नानी माहिती दिल्याबद्दल. तुम्ही पण छान बोलता मराठी, एकही शब्द तुमचा हिंदीमध्ये नाही आला. मला नाही होती तुम्ही हिंदीमध्ये सांगा बरं तर काय. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो ब्लॉग आवडला असेल तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. आणि ह्याच्या पुढचे काही ब्लॉग जर तुम्हाला मराठीत बघायचे असतील तर तेही तुम्ही कळवू शकता. काही युनिक व्हिडिओज असतील त्याही मला सांगू शकता. काही वरी मी ऑब्व्हियसली व्हिडिओ बनवेन, कॉन्सेप्ट किंवा कॉन्टेंट असतील तर. आणि याचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तुम्हाला. तर मी भेटते तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सध्यासाठी बाय.